कमांडो बरे भाषण झाला काळजी ना मग जरा त्याकडे गेले खुसर ना आता हिची गोष्ट कशी आली माहिती मंदा सांगायची आधी मी घराकडे गेले बॅटरी घेतल्या कारण मी पठाऱ्यात काम करता बरोबर गावात ते काम करता हिची लाईट अजून 7 वाजले तरी लाईट नाही सगळे समाज लागू मी सकाळपासून होती संध्याकाळीच गेली मी आणि होऊन गेले परत खात्री करून गेले संध्याकाळीच गेले 3 वाजता गुलाब केला घेतला परत तू काय विचारू घे तर परत तू काय माहिती डॉक्टर ऑपरेशन असताना काय केले प्रेशर भरलो तर बरोबर हा परत आता पहिला भुईयाक दिसत ना ते पेशंट होते त्यांना भुईयाक दिल्या ना तुका काय गेल्या